नमस्कार. तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अर्धा किलो मैद्यापासून खुसखुशीत व जिभेवर जाताच विरघळणारी शंकरपाळी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी 1 वाटी दूध व 1 वाटी तूप घेतले आहे. आपण हे तूप गरम केल्यानंतर हे तूप पूर्ण 1 वाटी असे होईल. आता आपण हे तूप चांगल्या प्रकारे गरम करून घेणार आहोत. आता आपले हे तूप चांगल्या प्रकारे गरम झाले आहे. आता आपण तुपाचा गॅस बंद करून घेऊ व गॅस बंद करून झाल्यानंतर आता आपण या तुपामध्ये 1 वाटी दूध टाकून घेऊ. दूध टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या तुपा व दुधामध्ये 1 वाटी पिठी साखर टाकून घेणार आहोत. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपली पिठी साखर तुपा व दुधामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स झाली आहे. आता आपण पीठ भिजवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी अर्धा किलो मैदा घेतला आहे. वाटीच्या प्रमाणात सांगायचं असेल तर येथे मी 4 वाटी मैदा घेतला आहे. त्यासाठी येथे मी 1 वाटी पिठी साखर म्हणजे 400 ग्रॅम पिठी साखर, त्याचबरोबर 1 वाटी दूध म्हणजेच पावशेर दूध व 1 वाटी तूप म्हणजेच 150 ग्रॅम तूप घेतले आहेत. आता आपण हे दुधाचे व तुपाचे मिश्रण या पिठामध्ये टाकून घेणार आहोत व हे पीठ चांगल्या प्रकारे भिजवून घेणार आहोत. मैदा टाकताना इथे मी सर्वप्रथम 3 वाटी मैदा टाकून घेतला व 1 वाटी मैदा मी नंतर टाकणार आहे. आता आपण हे तुपाचे व दुधाचे मिश्रण टाकून झाल्यानंतर हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये आणखी 1 वाटी मैदा टाकून घेणार आहोत. म्हणजे आपण बरोबर 4 वाटी मैद्याचा वापर केला आहे. आता आपण उरलेले सर्व दूध व तूप या पिठामध्ये टाकून घेणार आहोत. हे सर्व टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व पीठ चांगल्या प्रकारे भिजवून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपले शंकरपाळ्यांसाठी लागणारे पीठ चांगल्या प्रकारे भिजले गेले आहेत. आता आपण हे पीठ 15 मिनिटं भिजण्यासाठी एका बाजूला ठेवून देऊ. 15 मिनिटांनंतर आता आपले पीठ चांगल्या प्रकारे भिजले गेले आहेत. आता आपण पुन्हा एकदा हे पीठ चांगल्या प्रकारे मळून घेऊ. पीठ चांगल्या प्रकारे मळून झाल्यानंतर आता आपण या पिठातील एक छोटासा गोळा बाजूला काढून घेतला आहे. आता आपण याची शंकरपाळी बनविण्यास घेणार आहोत. आता आपण हे शंकरपाळीचे पीठ चांगल्या प्रकारे लाटण्याच्या मदतीने लाटून घेणार आहोत. शंकरपाळीचे पीठ लाटताना एकसारखे लाटावे, मध्यभागी जाड किंवा बाजूने बारीक असे लाटू नये. पीठ लाटताना चांगल्या प्रकारे एकसारखे लाटावे व शंकरपाळी खूप जास्त बारीक किंवा खूप जास्त जाड अशी ठेवू नये. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे लाटून झाले आहेत. आता आपण याची शंकरपाळी बनविण्यास घेऊ. त्यासाठी आता आपण सर्वप्रथम या पोळीचे बाजूचे काठ कट करून घेणार आहोत, जेणेकरून आपली शंकरपाळी एकसारख्या आकाराची तयार होईल.
बाजूचे काठ कट करून झाल्यानंतर आता आपण शंकरपाळी कट करून घेणार आहोत। आता इथे मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे शंकरपाळी कट करून घेत आहे। आता इथे मी चौकोनी आकारामध्ये शंकरपाळी कट करून घेत आहे। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डायमंड आकारामध्ये सुद्धा शंकरपाळी कट करून घेऊ शकतात। आता आपण हे शंकरपाळे एका प्लेटमध्ये काढून घेऊ। तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एकाच वेळी संपूर्ण शंकरपाळी कट करून ठेवू शकतात व तुम्ही सर्व शंकरपाळी एकाच वेळी तळू शकतात। आता आपले हे शंकरपाळे करून झाले आहेत। अशाच प्रकारे आता आपण संपूर्ण शंकरपाळे करून घेणार आहोत। आता येथे मी गॅसवर शंकरपाळी तळण्यासाठी तेल गरम होण्यासाठी ठेवले होते। आता आपले तेल चांगल्या प्रकारे गरम झाले आहेत। आता आपण त्यामध्ये बनवून घेतलेली शंकरपाळी टाकून घेऊ। शंकरपाळी तळताना खूप जास्त शंकरपाळी एका वेळी तळू नये, त्यामुळे तुमच्या शंकरपाळ्यांना एकसारखा रंग येत नाही। त्यामुळे शंकरपाळी तळताना थोड्या थोड्या प्रमाणातच शंकरपाळी तळून घ्यावी। शंकरपाळी तळताना गॅसची फ्लेम नेहमी कमीच ठेवावी, त्यामुळे तुमच्या शंकरपाळ्यांना एकसारखा रंग येईल। तुम्ही पाहू शकतात आता आपल्या शंकरपाळ्यांना एकसारखा असा लालसर रंग आला आहे। आता आपण हे शंकरपाळी तेलामधून काढून घेऊ। आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण शंकरपाळी तळून घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता आपली शंकरपाळी मध्यभागापर्यंत चांगल्या प्रकारे तळली गेली आहेत व शंकरपाळ्यांना भरपूर असे लेयर्स आले आहेत। मऊ खुसखुशीत अशी शंकरपाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा। रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या। बाय।